नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पीसीएम विथ ऋषिकेश या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण सर्क्युलर मोशन मधील कोनिकल पेंड्युलमची काही कन्सेप्ट आहे ती आज बघणार आहे। कोनिकल पेंड्युलम म्हणजे काय? एक सिंपल पेंड्युलम which gives such motion that the bob describes a horizontal circle and the string describes a cone। म्हणजेच बघा, हा माझ्याकडे हातात माईक आहे, त्यालाच मी असे हॉरिझॉन्टल सर्कल फॉर्म करायला बघा, असं रोटेट केले, खाली हॉरिझॉन्टल सर्कल फॉर्म व्हायला, व स्ट्रिंग आहे ती कोन फॉर्म व्हायला। समजलं? कोन फॉर्म करते म्हणजेच काय? कोनिकल पेंड्युलम। तर याच्याचाच कन्सेप्ट आपण बघणार आहे। बघा, एक बॉब असा रोटेट व्हायला व त्याने हॉरिझॉन्टल सर्कल फॉर्म केले। हिच हाईट, स्ट्रिंगची हाईट काय h आहे परपेंडिक्युलर, व स्लॅंट हाईट काय l आहे, व रेडियस r आहे, इथं पण रेडियस r आहे। समजलं? ते आता डेरिवेशन करूया। बघा, वर काय ऍक्ट करणार t cos थीटा, इकडे थीटा, इथं थीटा म्हटलं इथं पण थीटा आहे, टँजंट आहे, व खाली काय ऍक्ट करणार mg, व इकडे t sin थीटा व तिकडे mv²/r। तर बघा डेरिवेशन t cos थीटा इक्वल टू काय, खाली काय अपोजिट काय mg, हे झालं फर्स्ट इक्वेशन। आणि सेकंड इक्वेशन काय t sin थीटा, आणि काय ऍक्ट करणार आहे mv²/r, म्हणजेच काय सेंट्रिपिटल फोर्स। सर्क्युलर मोशन मध्ये सेंट्रिपिटल फोर्स ऍक्ट करतो, म्हणजेच बघा t sin थीटा इक्वल टू mv²/r, हे झालं 2। आता 2 ला 1 ने डिवाइड करूया, म्हणजे t sin थीटा अपॉन t cos थीटा, t कॅन्सल होणार, म्हणजे tan थीटा mv²/r अपॉन mg, म्हणजेच mm कॅन्सल झालं, म्हणजे v²/rg इक्वल टू v²/rg, हे फॉर्म झालं। म्हणजेच ह्याच्यावरून आपल्याला आपण हे काढू शकतो, स्पीड काय येणार बघा, v √rg tan थीटा। समजलं? हेच झालं त्याचं स्पीड, v √rg tan थीटा। तर आता tan थीटाला आपण इथे कसं लिहू शकतो बघा, tan थीटा असतो काय असतो, tan थीटा इज इक्वल टू काय असतं, अपोजिट अपॉन ऍडजसंट असतं। ऍडजसंट म्हणजे इथं काय बघा, थीटा इथं राईट अँगल आहे, हायपोटेनस आणि थीटाच्या अपोजिट काय हे आहे, म्हणजेच रेडियस इज इक्वल टू काय येणार r, आणि h अपोजिट अपॉन ऍडजसंट, थीटाला ऍडजसंट आहे आणि हा हायपोटेनस आहे, म्हणजे ऍडजसंट h आहे, r/h, tan थीटा इक्वल टू आलं r/h। म्हणजे इथं पुट अप करूया आपण, v इज इक्वल टू √rg इंटू r/h। पण आणि आपल्याला लिनियर मोशन मध्ये माहित आहे v इज इक्वल टू काय असतं, r ओमेगा, v इज इक्वल टू r ओमेगा। मग हे r ओमेगा इथं पुट अप करूया, r ओमेगा इज इक्वल टू रूट मध्ये जी काय ही टर्म आहे ती तशीच। मग आता जर स्क्वेअर रूट काढायचं असेल तर स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स, म्हणजेच काय ना r² ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू rg इंटू r/h, समजलं? तर आता याच्यावर ओमेगाची व्हॅल्यू काढूया आपण। बघा, ओमेगा इज इक्वल टू काय येणार, ओमेगा इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू r² इंटू g/h अपॉन r², इकडचं r² तिकडे गेलं, म्हणजेच r² कॅन्सल झालं, म्हणजेच ओमेगा इक्वल टू, इकडे लिहितो मी, ओमेगा इक्वल टू √g/h, म्हणजेच काय झाली अँग्युलर व्हेलॉसिटी आली आहे कोनिकल पेंड्युलमची, अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ कोनिकल पेंड्युलम, ओमेगा इक्वल टू √g/h, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा। नंतर ओमेगा इक्वल टू √rg tan, v इक्वल टू √rg tan थीटा, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा। समजलं? अँग्युलर व्हेलॉसिटी, लिनियर व्हेलॉसिटी। तर आता आपण टाइम पिरियड काढूया कोनिकल पेंड्युलमचा। तर आता आपण टाइम पिरियडिक टाइम काढूया कोनिकल पेंड्युलमचं, म्हणजेच आपल्याला फॉर्म्युला काय आपल्याकडे t इज इक्वल टू 2πr अपॉन v, टाइम पिरियड 2πr अपॉन v, म्हणजेच v इज इक्वल टू आपण आधी फॉर्म्युला काढला होता √rg tan थीटा, तो इथं पुट अप करूया, जस t इज इक्वल टू 2πr अपॉन √rg tan थीटा, √rg tan थीटा, म्हणजेच कसं लिहू शकतो याला आपण r/g tan थीटा पण लिहू शकतो। t इज इक्वल टू 2π, r ला स्क्वेअर केला व या रूटच्या आत नेऊया, म्हणजेच काय येणार r² अपॉन rg tan थीटा, म्हणजेच r कॅन्सल, r/g tan थीटा। हा एक
आपल्याला फॉर्म्युला मिळाला. हा एक आपल्याला फॉर्म्युला मिळाला टाइम पिरियड ऑफ कोनिकल पेंडुलमचा. तर अजून याला कसं कन्वर्ट करू शकतो याच फॉर्म्युला बघा. आपण साइन थिटा इज इक्वल टू काय काढणार बघा. साइन थिटा इक्वल टू आर बाय एल येणार. आर बाय एल म्हणजेच काय अपोजिट अपॉन हायपोटेनस. अपोजिट अपॉन हायपोटेनस समजलं. आर बाय एल. आर बाय एल म्हणजेच आर ला काय लिहू शकतो. आर इज इक्वल टू एल साइन थिटा. इथं पुटअप करा म्हणजेच टी इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट एल साइन थिटा अपॉन जी टॅन थिटा. म्हणजेच काय येणार बघा. ह्यालाच कसं लिहू शकतो. टी इज इक्वल टू 2 पाय रूट ऑफ एल कॉस थिटा बाय जी. समजलं. हा एक फॉर्म्युला आपला तयार झाला आहे. हे असे फॉर्म्युला तुम्हाला तयार करायला यायला पाहिजेत म्हणजे तुम्हाला कोणतीही कन्सेप्ट पूर्ण इझिली जमू शकते. तर हे कोनिकल पेंडुलमचे फॉर्म्युले झाले. तर आज आपण नॉर्मल फॉर्म्युला काय असतो बघा. 2 पाय रूट ऑफ एल बाय जी. तर आज आपण काय काय बघितलं. कोनिकल पेंडुलमच्या काही कन्सेप्ट बघितल्या. तर आता उद्याच्या लेक्चर मध्ये काय बघणार आहे मी. पूर्ण जेवढे PYQ आहेत माझ्याकडे कोनिकल पेंडुलम तेवढे सगळे मी सॉल्व्ह करणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ टिल द एंड.